जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं यूट्यूब चॅनल धांडे एडिट्सवरील एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण 𝗏𝗏𝑚otion ॲपमधून बनवलेला आहे आणि आजचा व्हिडिओ आपला खूप इंटरेस्टिंग झालेला आहे। तुम्हालाही अशा प्रकारचा स्टेटस व्हिडिओ बनवायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला आपल्या मटेरियलची आवश्यकता लागत असते आणि ते मटेरियल मी तुम्हाला आपल्या वेबसाईटवर म्हणजेच 𝗏𝗏𝗏.धांडे_एडिट्स_𝗏𝗏 वर देत असतो। तर मित्रांनो, त्यातून तुम्ही एकदम फ्रीमध्ये आपलं मटेरियल डाउनलोड करू शकता। पण ते मटेरियल डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला एका पासवर्डची गरज लागणार आहे आणि तो पासवर्ड तुम्हाला आपल्या या व्हिडिओमध्ये कुठेही मिळेल। त्यासाठी तुम्हाला आपला व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल आणि याची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल। तर चला मित्रांनो, जरा वेळ न घालवता मी तुम्हाला आपला आजचा डेमो व्हिडिओ प्ले करून दाखवतो। Everybody's hands up in the air and clap, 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 clap. ओके, तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर थोडक्यात तुम्हाला एका अर्निंग ॲप्लिकेशनबद्दल सांगायचं आहे, ज्याचं नाव आहे ●●📚, ज्यामध्ये तुम्ही डेली बेसिसवर थोडंसं काम करून चांगल्या प्रकारची अर्निंग करू शकता। तर मित्रांनो, हे ॲप ओपन केल्यानंतर तुम्हाला काही अशा प्रकारचा इंटरफेस दिसणार आहे। त्यानंतर तुम्हाला खाली रजिस्टरचं ऑप्शन दिसत आहे, त्यावर सिम्पली तुम्हाला क्लिक करायचं आहे। यावर क्लिक केल्यानंतर त्यांच्या काही तुम्हाला परमिशन मिळतील, तर त्या तुम्हाला वाचायच्या आहेत किंवा नाही वाचलं तरी चालेल। त्यानंतर सिम्पली तुम्हाला येसवर क्लिक करायचं आहे। त्यानंतर मित्रांनो, इथं तुम्हाला जी काही तुमची माहिती आहे ती सर्व ईमेल ॲड्रेस वगैरे भरून घ्यायचं आहे आणि सिम्पली आय ॲक्सेप्ट टर्म्स अँड कंडिशन अँड कन्फर्म दॅट माय एज इज 18+, त्यावर सिम्पली क्लिक करून तुम्हाला हे इन्फॉर्मेशन सेव्ह करून घ्यायची आहे। हे एक प्रेडिक्टेबल ॲप आहे, ज्यात तुम्ही एखादी नंबर प्रेडिक्शन करून जिंकू शकता। जर तुम्ही ॲपमध्ये 10 रुपये सुरुवातीला इन्व्हेस्ट केले आणि तुम्ही जर जिंकले तर त्या बदल्यात तुम्हाला 90 रुपये मिळतील। अशा प्रकारचे रोज तुम्ही 1000 रुपयेपर्यंत जिंकू शकता आणि या ॲपमध्ये विड्रॉल करणं पण खूप सोपं आहे मित्रांनो। हे ॲप खूप ट्रस्टेड ॲप्लिकेशन आहे, तर ॲपची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल। तर मित्रांनो, लगेच जाऊन या ॲप्लिकेशनला डाउनलोड करा आणि आजपासूनच अर्निंग करायला सुरुवात करा। तर मित्रांनो, जरा वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओ एडिटिंगला सुरू करूया। तर मित्रांनो, सर्वात पहिले तुम्हाला आपल्या वेबसाईटवरून बिटमार्क प्रीसेट आणि शेक प्रीसेट आपल्या 𝗏𝗏𝑚otion ॲपमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचे। जर तुमच्याकडे आपलं 𝗏𝗏𝑚otion ॲप नसेल तर तुम्ही आपल्या वेबसाईटवरून किंवा टेलिग्राम चॅनलला मी पिन केलेलं आहे, तिथून आपलं लेटेस्ट व्हर्जनचं 𝗏𝗏𝑚otion ॲप डाउनलोड करू शकता। त्यानंतर तुम्हाला सिम्पली 𝗏𝗏𝑚otion ॲप ओपन केल्यानंतर प्लसच्या आयकॉनच्या बाजूला प्रोजेक्ट्स ऑप्शन दिसेल, सिम्पली त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे। त्यानंतर आपली जी काही बिटमार्क प्रीसेट आहे ती तुम्हाला ओपन करायची। तर बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे आपला जो काही व्हिडिओ आहे त्याच्या बिटमार्क मी तुम्हाला करून दिलेला आहे एकदम ॲक्युरेटपणे आणि एकदम ॲक्युरेट बीट पण तुम्हाला इथं ॲड करून दिलेलं आहे। तर सर्वात पहिले तुम्हाला सिम्पली सुरुवातीला जायचं आहे, प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून इमेज अँड व्हिडिओमध्ये जायचं आहे आणि इथून मी तुम्हाला आपल्या मटेरियलमध्ये जो काय ●📏 सरांचा फोटो देईल तो तुम्हाला अशा प्रकारे इथं ॲड करायचा आहे। त्यानंतर 3 डॉटवर क्लिक करून सिम्पली तुम्हाला याला फिल स्क्रीन करायचं आहे। त्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला याला खाली थोडं सरकवायचं आहे आणि व्हिडिओच्या शेवटपर्यंत जाऊन सिम्पली इथपर्यंत 2 नंबरच्या ऑप्शनचा साहाय्याने या फोटोला तुम्हाला शेवटपर्यंत एक्सटेंड करायचं आहे। तर बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला सर्व लेअरवर हा फोटो ॲड करून घ्यायचा आहे। त्यानंतर आपला जो काही लोगो आहे तो आपण सर्वात पहिले डिलीट करून टाकूया। त्यानंतर सिम्पली तुम्हाला ही जी काय आपली शेवटची बीट दिसेल, मोठी बीट दिसेल, तुम्हाला इथं आपली 5.28 सेकंदांपर्यंत बीट आहे, तर तिथून सिम्पली तुम्हाला त्यावर क्लिक करायचं आहे आणि मधलं ऑप्शन दिसेल त्याच्या साहाय्याने तुम्हाला हा फोटो आहे तो वेगळा करायचा आहे, म्हणजेच कट करून घ्यायचा आहे। कट केल्यानंतर सिम्पली तुम्हाला हा जो काही पहिला आपला फोटो आहे त्यावर क्लिक करायचा आहे। ब्लेंडिंग अँड ओपेसिटीमध्ये जाऊन सिम्पली खाली थोडं स्क्रोल करायचं आहे। त्यानंतर तुम्हाला कलर हा इफेक्ट दिसेल, त्यातला तुम्हाला लुमिनन्स इफेक्ट सिलेक्ट करायचा आहे। तर बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे सिलेक्ट केल्यानंतर आपला फोटो आहे तो काही अशा प्रकारे दिसणार आहे। त्यानंतर सिम्पली तुम्हाला सुरुवातीला जायचं आहे, प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे, इमेज अँड व्हिडिओमध्ये जाऊन आपल्याला इथे एक शॅडो PNG ॲड करायचे आहे। तर शॅडो PNG पण तुम्हाला आपल्या मटेरियलमध्ये मिळून जाईल। सिम्पली तुम्हाला इथून शॅडो PNG ॲड करून घ्यायची आहे।
तरी शॅडो PNG ॲड केल्यानंतर मित्रांनो सिम्पली तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत जायचं आहे. शेवटपर्यंत या शॅडो PNG तुम्हाला अशा प्रकारे एक्सटेंड करायचं आहे. त्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफॉर्मच्या ऑप्शनवर क्लिक करून या लेअरला तुम्हाला अशा प्रकारे खाली स्क्रोल करायचं आहे. त्यानंतर 3ऱ्या नंबरचे ऑप्शन दिसेल त्यावर क्लिक करून याची साईज थोडी तुम्हाला मोठी करून घ्यायची आहे. मोठी केल्यानंतर अशा प्रकारे जी काय लेअर आहे ती वरती सरकवून घ्यायची आहे. त्यानंतर मित्रांनो परत एकदा तुम्हाला सुरुवातीला जायचं आहे, प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. इमेज अँड व्हिडिओमध्ये जाऊन मी तुम्हाला 2 प्रकारच्या PNG दिलेल्या आहेत. तर सर्वात पहिले तुम्हाला ही जी काही PNG ती इथं ॲड करायची आहे. ॲड केल्यानंतर तिला मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन अशा प्रकारे खाली आपण जशी शॅडो PNG सेट केली तशाच प्रकारे या PNGला पण आपल्याला सेट करायचं आहे. त्यानंतर सिम्पली 3ऱ्या नंबरच्या ऑप्शनचा साहाय्याने तुम्हाला याची साईज पण थोडी छोटी करायची आहे. तर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे साईज छोटी झाल्यानंतर तुम्हाला ही जी काय आपली शेवटची बीट आहे जिथून आपण फोटोचा कलर चेंज केला होता तर इथपर्यंत आपल्याला जायचं आहे. सिम्पली बॅक जाऊन तुम्हाला इथपर्यंत या फोटोला एक्सटेंड करायचं आहे. तर इथपर्यंत या लेअरला एक्सटेंड केल्यानंतर तुम्हाला पुढे जायचं आहे जिथून आपले PNG दिसणार नाही. तिथपर्यंत गेल्यानंतर सिम्पली प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून तुम्हाला इथं दुसरी टेक्स्ट PNG एडिटर नावाची ॲड करायची आहे. तर ही PNG तुम्ही बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे इथं खाली ॲड करायची आहे आणि हिला पण आपण शेवटपर्यंत एक्सटेंड करून घेऊया. तर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे एक्सटेंड झाल्यानंतर सिम्पली तुम्हाला सुरुवातीला यायचं आहे परत एकदा आणि इथं सुरुवातीला आल्यानंतर प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं. इमेज अँड व्हिडिओमध्ये जाऊन सर्वात पहिले आपण आपला लोगो पण इथं ॲड करून घेऊया. तर सिम्पली तुम्हाला तुमचा लोगो इथून सिलेक्ट करून घ्यायचा आहे. प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून तुम्हाला इथं याला ॲड करायचं आहे. त्यानंतर सिम्पली मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन 2ऱ्या नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करून या लोगोला तुम्हाला 90 डिग्रीपर्यंत ठेवायचं आहे आणि याची साईज थोडी तुम्हाला छोटी करायची आहे. याची साईज छोटी केल्यानंतर बॅक जायचं आहे. मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन या लोगोला तुम्हाला अशा प्रकारे वरती इथं सेट करायचं आहे आणि अशा प्रकारे ॲडजस्ट इथं करून घ्यायचं आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो आपल्याला इथं शेक इफेक्ट ॲड करायचे आहे. तर शेक इफेक्ट ॲड करण्यासाठी सिम्पली तुम्हाला आता बॅक जायचं आहे आणि आपण जी काही वेबसाईटवरून शेक प्रीसेट आपली इम्पोर्ट केलेली होती ती तुम्हाला इथं ॲड करून घ्यायची आहे. तर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे मी तुम्हाला इथं शेक प्रीसेट दिलेली आहे. त्यानंतर मित्रांनो सिम्पली तुम्हाला जो पहिला फोटो दिसेल त्यावर क्लिक करायचा आहे. इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवर क्लिक करून सिम्पली आतला इफेक्ट तुम्हाला इथून कॉपी करायचा आहे. कॉपी केल्यानंतर बॅक जायचं आहे. आपली बिटमार्क प्रीसेट सिम्पली ओपन करून घ्यायचे आहे. बिटमार्क प्रीसेट ओपन केल्यानंतर इथून तुम्हाला हे जो काही फोटो दिसेल त्याला सिम्पली इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवर क्लिक करून पेस्ट इफेक्ट. तर इथं पेस्ट इफेक्ट आपण करणार आहोत. त्यानंतर सिम्पली तुम्हाला आता काय करायचं आहे मित्रांनो सिम्पली हे जे काही तुम्हाला बीट दिसतील मध्ये तर इथून आपल्याला या फोटोला कट करायचं आहे. तर कट करण्यासाठी सिम्पली काय करायचं आहे आपण इथे जो तुम्हाला स्पेस दिसते म्हणजे इथं आपली एकही बीट नाही आहे तर सिम्पली तिथं जायचं आहे आणि हे जे काही ऑरोचं ऑप्शन दिसते त्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्या फोटोवर क्लिक करून सिम्पली तुम्हाला इथून मधल्या ऑप्शनच्या साहाय्याने कट करायचं आहे. तर तुम्हाला अशाच प्रकारे सर्व जे आपले बीट मार्क आहे तिथपर्यंत आपला हे फोटो येतो कट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे कट केल्यानंतर आपल्या आता शॅडो PNG वगैरे सगळं खाली आलेलं आहे. तर सिम्पली तुम्हाला शॅडो PNGच्या पुढे क्लिक करायचं आहे आणि अशा प्रकारे या शॅडो PNGला सगळ्यात वरती न्यायचं आहे. त्यानंतर आपण टेक्स्ट PNGला पण आपल्या सर्वात वरती घेऊन जाऊया. तर बघू शकता अशा प्रकारे हे जे काही आलं आहे ते झालेलं आहे. त्यानंतर सिम्पली इथं पण आपल्याला तशाच प्रकारे टेक्स्ट PNG ती वरती न्यायची आहे आणि अशा प्रकारे इथं सेट करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो सिम्पली आता आपल्याला हे जे काही फोटो उरलेले आहेत त्यांना इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो सिम्पली आपल्याला आपली शेक प्रीसेट आहे ते ओपन करून घ्यायचे आहे. शेक प्रीसेट ओपन केल्यानंतर यातला जो तुम्हाला दुसरा फोटो दिसेल त्यावर सिम्पली तुम्हाला इथून क्लिक करायचं आहे. तर या फोटोवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इफेक्टच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. 3 डॉटवर क्लिक करून सिम्पली हा जो काही इफेक्ट आहे तो तुम्हाला इथून कॉपी करायचा आहे. कॉपी केल्यानंतर बॅक जायचे आणि आपली बिटमार्क प्रीसेट ओपन करून घ्यायचे आहे. त्यानंतर मित्रांनो आपण जिथून हे फोटो आहेत ते पहिला फोटो आपण सोडल्यानंतर हा जो आपण फोटो इथून कट केले होते 4 फोटोंना तर या फोटोंना आपल्याला सेकंडवाला जो काही इफेक्ट आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर या 4 फोटोंना ॲड केल्यानंतर हाच इफेक्ट आपल्याला हा जो काही फोटो दिसतील तुम्हाला हा जो रंगीत फोटो आपण वेगळा केलेला होता तर त्याला पण हा इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. तर चला मित्रांनो मी सर्व इफेक्ट हे जे काय आहे ते ॲड करून घेतो. सिम्पली तुम्हाला ॲड करण्यासाठी हा जे काही फोटो आहे त्यावर क्लिक करायचं आहे. इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवर क्लिक करून पेस्ट इफेक्ट. तर मित्रांनो मी सर्व फोटोंना अशाच प्रकारे इफेक्ट ॲड करून घेतो. तर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे मी या जे काही फोटो आहेत त्यांना इफेक्ट ॲड करून घेतलेला आहे. त्यानंतर आपला फोटो अशा प्रकारे काही ब्लिंक होईल आणि अशा प्रकारे आपले जे काही फोटो आहेत ते दिसतील. तर तुम्ही बघू शकता इथं पण आपले जे काही बीट्स आहेत ते व्यवस्थित प्रकारे लागलेले आहे. त्यानंतर मित्रांनो सिम्पली तुम्हाला आता आपल्या
जी काही टेक्स्ट PNG 2 नंबरची आणि 1 नंबरची, तर त्यावर तुम्हाला इफेक्ट ॲड करायचा आहे. त्यासाठी सिम्पली आपण बॅक जाऊया आणि आपली शेक प्रीसेट ओपन करून घेऊया. शेक प्रीसेट ओपन केल्यानंतर तुम्हाला हा जो काही पहिला इफेक्ट आहे सिम्पली त्याला कॉपी करायचा आहे आणि आपले बिटमार्क प्रीसेट ओपन करायचे आहे. आणि हा जो काय आपला पहिली टेक्स्ट PNG आहे त्याला सिम्पली हा इफेक्ट तुम्हाला इथं पेस्ट करायचा आहे. त्यानंतर बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे तुमची जो काय टेक्स्ट PNG ते स्विंग व्हायला सुरुवात होईल. त्यानंतर परत आपण दुसरा जो शेक इफेक्ट आहे तो दुसरा PNGला ॲड करून घेऊया. सिम्पली इथून कॉपी केल्यानंतर बॅक जाऊन बिटमार्क प्रीसेट ओपन करून ही जी काही तुम्हाला दुसरी टेक्स्ट PNG दिसेल एडिटर नावाची, तर या PNGला आपल्याला इफेक्ट सिम्पली पेस्ट करायचा आहे. तर बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे आपला इफेक्ट एकदम कडक असा लागलेला आहे. त्यानंतर मित्रांनो, आता आपला व्हिडिओ आता तयार झालेला आहे. सिम्पली या व्हिडिओला एक्सपोर्ट करण्यासाठी तुम्हाला शेअरच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि व्हिडिओच्या समोर तुम्हाला ॲरोचं ऑप्शन दिसेल त्यावर क्लिक करून तुमच्या व्हिडिओची जी काही क्वालिटी ड्युरेशन तुम्ही इथून सेट करू शकता. त्यानंतर सिम्पली तुम्हाला एक्सपोर्ट या बटनावर क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, थोड्याच वेळात तुमचा व्हिडिओ आहे तो पूर्णपणे एक्सपोर्ट होऊन जाईल. त्यानंतर सेव्ह टू गॅलरी या ऑप्शनवर क्लिक करून तुम्हाला तुमचा व्हिडिओ गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्यायचा आहे. ओके, तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती जर तुम्ही आपल्या नवीन आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.